अशी कढी केलास ना अजिबात फुटाची नाही। मोठ्या वाडग्यात 1 वाटी दही घेतलंय, त्याच्यात मोठं 1.5 चमचो बेसन घालून गुठळे मोडून 1.5 वाटी पाणी घातलंय आणि रवियन वाईज घुसळून घेतलंय। मिक्सरच्या भांड्यात थोडा किसलेला वला खोबरा, 4-5 लसणीचे पाकळे, आवडीप्रमाणे मिरचीचे तुकडे, 1 चमचो जिरा, पाव चमचो हळद, पाव वाटी पाणी घालून बारीक वाटून घेतले। बारीक वाटलास ना काय कढी खाताना चरचरीत लागायची नाही। गॅसवर कढई ठेवलंय, त्याच्यात तेल घातलंय, तुमका हवं तर तूप घाला। तेल तापल्यावर मोहरी घातले, मोहरी चांगली तडतडली तशी कढीपत्तो हिंग घालून त्याच्यावर वाटून घेतलेला वाटप घातले। वाटपाक वायच उकळी येऊक लागले तशी सोमता घुसळून घेतलेला दही घातले। चवीपुरता मीठ घालून मध्यम गॅसवर कढी एक कढ येईसर ढवळीत रवायची, म्हणजे अजिबात कढी फुटाची नाही। अशीच ठेवलास आणि कढ इलो काय सोमती कढी फुटतली, म्हणून सारखी ढवळीत रवायची। आताच्या गरम्याच्या दिवसात ना असा वायच आंबट चिंबट काय असला ना काय 2 घास जास्तच जातात। आमच्याकडे कढी बरोबर उसळ आवडतात। तुम्ही कढी भात खेच्याबरोबर खातास? कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब